माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं मराठा जनजागरण शांतता रॅलीसाठी उद्या दिनांक 7 ऑगस्ट रोजी सोलापुरात आगमन होत आहे. सकल मराठा समाज सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं संपूर्ण जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात तालुक्यामध्ये आणि तालुक्यात असणाऱ्या प्रमुख शहराच्या ठिकाणी जाऊन मोठ्या प्रमाणात जनजागृती करण्याचं आणि तिथं असणाऱ्या सर्व लोकांना या रॅलीमध्ये सहभागी होण्याचं आवाहन संपूर्ण सकल मराठा समाजाच्या टीमनं गेल्या 8 दिवसापासून केलेलं आहे. त्याचाच भाग म्हणून आज शहरामध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या वाड्या वस्त्यावर जाऊन ज्या ठिकाणी मराठा बहुल आणि बहुजन लोक ज्या ठिकाणी राहतात अशा ठिकाणी जाऊन आज सकल मराठा समाजाची ही टीम त्या त्या ठिकाणी जाऊन तिथल्या स्थानिक लोकांना तांदूळ देऊन आमंत्रण देण्याचं काम, अक्षता देऊन या ठिकाणी आमंत्रण देण्याचं काम या ठिकाणी आम्ही करत आहोत. आज आम्ही या ठिकाणी गवळी वस्तीच्या भागामध्ये आलेलो आहोत आणि या गवळी वस्तीच्या भागामध्ये घरोघरी जाऊन आज आम्ही अक्षता देण्यात आलेले आहेत आणि अक्षता देऊन त्यांना उद्या माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या रॅलीमध्ये सहभागी व्हावं याचं या ठिकाणी आमंत्रण दिलेलं आहे. आज आम्ही त्यांना हेही पटवून सांगत आहोत की आता मनोजदादा जरांगे यांची आरक्षणाची लढाई अंतिम टप्प्यात आलेली आहे. ती व्यक्ती आपल्या मराठा मुलाबाळांसाठी 11-11 दिवस 15-15 दिवस उपाशी राहते, आमरण उपोषण करत आहे, त्यांना आपल्या जीवाची बाजी त्या ठिकाणी लावलेली आहे आणि ज्या वेळेला ती व्यक्ती आपल्या शहरामध्ये येत असेल तर आपलं कर्तव्य आहे त्या ठिकाणी जाणं आणि रॅलीत सहभागी होणं. अशा प्रकारचं आव्हान आम्ही या ठिकाणी येऊन वेगवेगळ्या वाड्या वस्त्यांवर करत आहोत.